बालाघाट येथून गोंदियाकडे आणण्यात येणारा 1.25 लाख किमतीचा सुगंधी तंबाखू रामनगर पोलिसांच्या डीपी पथकाद्वारे जप्त करण्यात आलाय। रात्री 8:30च्या सुमारास येथील गोंदिया येथील बालाघाट रोड टी पॉइंट जवळ कारवाई करण्यात आली। पोलिसांनी वाहन चालकाला ताब्यात घेतले आहे। बालाघाटकडून आलेला MH35/AJ 2613 क्रमांकाच्या 4 वाहनाची तपासणी केली असता पथकाला या वाहनात सुगंधी तंबाखूच्या जवळपास 10 पिशव्या आढळून आल्या। वाहन चालक बालाजी लक्ष्मीनारायण नायडू याची अधिक चौकशी केल्यानंतर त्या 6.25 लाखाचा हा तंबाखू गोंदियाला नेला जात असल्याचे समजले। पोलिसांनी वाहन चालकाला ताब्यात घेतले असून सुगंधित तंबाखूसह वाहन जप्त केले आहे। पुढील तपास सुरू आहे। उल्लेखनीय म्हणजे अजय परसराम चांदवानी यांच्या मालकीचे हे वाहन असून ते सुगंधित तंबाखूचा व्यवसाय करीत असल्याची माहिती आहे। गाव माझा न्यूज करिता राधाकिशन छोटे, गोंदिया।